आपल्या सर्वांना माहीत आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी निविडेच्या या कार्यक्रमाला 4 डिसेंबरला सिंधुदुर्ग किल्ला, त्याचबरोबर राजकोट आणि तारकर्ली अशा एकत्रपणे या ठिकाणी कार्यक्रमाला येत आहे। वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम आहेत। राजकोट जो किल्ला आहे त्या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळ्याचं अनावरण करणं आणि त्याचबरोबर नंतरच्या काळामध्ये नेव्ही डे साजरा करणं हा जो तारकर्लीचं असणारं MPDCचं जे स्थान आहे त्याच्याबरोबर समोर समुद्रामध्ये सिंधुदुर्ग किल्ला असेल किंवा सिंधुदुर्ग किल्ल्यावरती लाईटिंगचं असणारं वेगळ्या पद्धतीचं एक प्रात्यक्षिकं असतील। या सगळ्या गोष्टी सिंधुदुर्गवासी असतील आणि अनेक मंडळी यांच्यासमोर करण्याचं नेव्हीने आणि शासनाच्या माध्यमातून योजलेलं आहे आणि त्या कार्यक्रमाची तयारी ही अत्यंत चांगल्या प्रकारे झाली पाहिजे। या दृष्टिकोनातून संपूर्ण प्रशासनातील अधिकारी, कलेक्टर साहेब असतील, जिल्हा परिषदचे CO असतील, PWD डिपार्टमेंट असेल, MPDC असेल आणि त्याचबरोबर शासनाची विविध महसूल खातं असेल, सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून काही नियोजन करावं लागेल। खरं तर संपूर्ण भाग जो आहे तुम्हाला सर्वांना माहीत आहे की थोडासा दाटीवाटीचा असल्यामुळे त्यावेळेला सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून योग्य प्रकारे उपाययोजना करणं हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे। नागरिक या ठिकाणी जे येणार आहेत त्या येणाऱ्या नागरिकांना सुद्धा त्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न करणं हेही तेवढंच गरजेचं आहे। त्यामुळे मल्टीटास्क असं नियोजन करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून गेली काही दिवस सर्व मंडळी, प्रशासनातील सर्व अधिकारी असतील, सर्वजण त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत की कार्यक्रम हा अत्यंत यशस्वी व्हावा। या संदर्भातली तशी माहिती नाही, परंतु आदरणीय पंतप्रधान या कार्यक्रमाला तर येणारच आहे, परंतु त्याचबरोबर आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा, त्याचबरोबर आदरणीय नारायण राणे साहेब दादा अशी सर्व मंडळी आणि या कार्यक्रमाला 100% उपस्थित राहणाऱ्यांपैकी ही सर्व मंडळी आहे। पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री सुद्धा येणार। कार्यक्रम सर्वसामान्य जनतेसाठी आहे। दांडी असेल किंवा तारकर्लीचा तिकडचा जो भाग आहे त्या ठिकाणी तशी व्यवस्था जी आहे व्यवस्था करण्याचं काम केलं आणि आवश्यक असणारी सर्व हेलिपॅड जे आहे त्याची रचना केलेली आहे। जवळजवळ 3 ठिकाणी हेलिपॅडचे टोपीवाला आणि बाकी तारकर्लीच्या इथे आणि त्याचबरोबर चिपी विमानतळ जे आहे अशा वेगवेगळ्या ठिकाणी आवश्यक असणाऱ्या सगळ्या व्यवस्था ज्या आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।